वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्वीणम् त्याच्यामधली मी एक म्हणजे मी नॉन इंजिनियर आणि एकदा ऑफिसमध्ये बसली होती आणि एक व्यक्ती माझ्याकडे आले आणि म्हणाले मॅडम तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तर म्हटलं बोला ना. पण मॅडम तुमच्याकडे एवढी लोकं येतात, प्रॉब्लेम्स घेऊन येतात, काय काय सांगतात, तर तुम्ही ना तुमच्या टेबलावरती तुरटी म्हणजे ॲलम ठेवा. तर म्हटलं का? तर म्हणाले ॲलम ही सगळी नेगेटिव्ह एनर्जी खेचून घेतो. आणि मला त्यांनी लॉजिक दिलं आणि ते मी ऐकलं आणि टेबलावरती तुरटी ठेवली. आणि खरंच म्हणजे जे लोक माझ्याकडे यायचे प्रॉब्लेम्स घेऊन सगळं, त्याचा जो इम्पॅक्ट माझ्यावर व्हायचा तो कमी व्हायला लागला. त्याच्यानंतर ते एक दिवशी आले आणि म्हणाले की मॅडम तुमच्या रूमचं तुम्ही मी ऐकलं रेनोव्हेशन करताय. म्हटलं हो, कॅबिनचं रेनोव्हेशन करते. म्हणजे मॅडम तुमचं ओरिएंटेशन जे बसायचं आहे ते चेंज करा. तुम्हाला काही हेल्थ प्रॉब्लेम आहेत का? म्हटलं आहेत. पण तुम्ही असं बसलात तर तुमचे हेल्थ प्रॉब्लेम कमी होतील. आणि मी ते ऐकलं आणि खरंच माझ्या हेल्थमध्ये जवळजवळ 100% इम्प्रूव्हमेंट आली. आणि नंतर मी त्यांना विचारलं की तुम्ही करता काय? तर ते म्हणाले की मी असा असा वास्तू कन्सल्टंट आहे. आणि आय वॉज लाईक ओ माय गॉड, म्हणजे आपल्या डिव्हिजनमध्ये एवढी टॅलेंट आहे ही आपल्याला माहीतच नाही. आणि त्याच्यानंतर मी लोकं म्हणतील आज 32 इयर्स नंतर ते रिटायर होत आहेत. लोकं म्हणतील आम्ही त्यांना 20 वर्षापासून ओळखतो, 15 वर्षापासून ओळखतो, 30 वर्षापासून ओळखतो. मी जयंतना फक्त 4 वर्षापासून ओळखते. पण आमची मैत्री इतकी घट्ट झाली आणि त्याच्यानंतर मी त्यांच्या बायकोला भेटली मीनाक्षीला. आणि आता ते रिटायर होतात असं खरंच वाटत नाही आहे. म्हणजे जयंतना म्हणून असं वाटतं की कुणालची ॲडमिशन सेकंडरी शाळेमध्ये घ्यायला येतील. आणि मीनाक्षीला बघून तर असं वाटतं की कुणालची ॲडमिशन नर्सरीसाठी घ्यायला येते. म्हणजे दोघांचं व्यक्तिमत्व आणि लोकांच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू ॲड करणं ही एक मोठी गोष्ट आहे. काही काही व्यक्ती भेटल्या ना की आपल्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू ॲड करतात. जयंत पाटील ह्यातले एक आहेत. आणि जयंत पाटील ह्यांना माझी अख्खी फॅमिली ओळखते. मी, माझे मिस्टर, माझी तिन्ही मुलं, माझा जावई, माझी सून, माझा दीर, माझी ननंद, म्हणजे जयंत पाटील हे आमच्या फॅमिलीचा एक म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट सहभाग आहे. म्हणजे जयंत पाटीलशिवाय आमचं काय, आमचं पुढे काय चालतच नाही. हे जयंत अंकलला विचारूया. माझ्या मुलाने पण स्वतःचा एक बिझनेस सुरू केला तेव्हा जयंत पाटीलला त्यांनी बोलवून घेतलं. तर जयंत हे आमच्या म्हणजे फॅमिलीमधले एक मेंबर आहेत. जयंत म्हणजे फ्रेंड आहेत. आणि जयंतना मी अशा गोष्टी सांगितल्या ज्या अख्ख्या गोदरेज म्हणजे कुणाशीच अशी बोलली नाही आहे मी. तर जयंत रिटायर होतात हे मला ऐकून म्हणजे कसं वाटतंय की आता जयंत नसणार आहेत. ऑफिसमध्ये पोहोचले की माझा पहिला प्रश्न असतो, संपदा जयंत पाटील आहेत का, कुठल्या शिफ्टला आहेत. एक व्यक्तिमत्व असं पण असतं की पुरुष म्हटलं की त्याचा इगो असतो. पण जयंतनं बघितलं की जयंत पाटील ह्यांनी मीनाक्षीला एवढं फ्रीडम दिलं आणि एवढा सपोर्ट दिलाय. म्हणजे काही एरियामध्ये लोक म्हणत असतील हे जयंत पाटील मीनाक्षी पाटीलचे हजबंड. माझा मुलगा आता 21 वर्षाचा आहे, त्याला बॉडी बिल्डिंग वगैरे करायची आहे. तर पहिला फोन मी कोणाला केला असेल तर मीनाक्षीला. म्हटलं मीनाक्षी माझ्या मुलाला करायचं, तुझं काय ॲडवाईज आहे? सर दिस इज अ काइंड ऑफ रिलेशनशिप माझी त्यांच्याबरोबर आहे. आणि आज ते रिटायर होत आहेत तर माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. गोदरेजनी ह्या टूलिंगनी मला जयंत पाटील या व्यक्तीशी एक घनिष्ठ मैत्री झाली ह्याच्याबद्दल मला एवढा आनंद आहे.
आणि जरी ते रिटायर झाले तरी आमची मैत्री पुढे कंटिन्यू राहणार. ही इज अ क्लोजेस्ट फ्रेंड ऑफ माइन. म्हणजे मी जयंत पाटीलशी बोलल्याशिवाय मला राहवतच नाही. आणि आता जेव्हा ते रिटायर होतील तेव्हा गुड, आम्ही मुलुंडला किंवा माझ्या घरी कधीही भेटू शकतो. तर जयंत, तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमची सेकंड इनिंग ही फर्स्ट इनिंगपेक्षा जास्त सेंचुरीवर सेंचुरी मारणार याबद्दल मला प्रश्नच नाही आहे. मीनाक्षी, तुलाही खूप खूप शुभेच्छा. थोडा वेळ काढा आणि फिरायला जा, फॉरेनला जसे जातात असे. आणि कुणालचं लग्नामध्ये मी आत्या म्हणून सगळ्यात पुढे असणार आहे. विशिंग यू द व्हेरी बेस्ट. थँक्यू.
काय कोणाकडे ती आहे डावीकडे आम्ही त्या डावीकडे आम्ही बोलवतो इतिहासाचं बोलतो विद्यार्थी तो कॉन्फिडन्स असतात अरे बाबा तो बोलतोय ना आम्ही एक टीम वर होतो त्या टीम वर चालू होतो आता जे ऑपरेटरला माहिती आहे की मी जॉब करतो त्याचं पुढे ऑपरेशन काय पुढचं ऑपरेशन जिंकवा जेव्हा तो विद्यास काम करतो असं आहे तर टीम वर करा सगळं पण एकदा आता तर त्यांनी स्वतः वर्ष म्हणजे स्वतः इथे काम करते प्रॅक्टिकल कॉलेज पण आहे त्यांचं गायडन्स तुम्हाला चांगलं बोलायचं माहिती त्याचा फायदा घ्या आणि एक थोडस एवढं गुजरीत पुढे आलं तुम्ही तुम्हाला बाहेर पडतो थोडस फिलिंग होत हा घेऊन तरी नाव असतात नोकरी घरच्यांपेक्षा 32 वर्ष आयुष्याची अर्ध्यापेक्षा जास्त मी गुजरीत पुढे वापरून काढले तर अभिमान पण आहे आणि एकजूट टीम वर म्हणण्याच्या कामामध्ये मुलाचा वाटा आपले मॅडम साहेब अण्णा मॅडम साहेब त्यांनी जे सण साजरे करायला सुरुवात केली त्याच्याने एकजुटीने माणसं आहे त्यांनी गणपती क्रिसमस पासून म्हणजे असं पण एका धर्माचं पण नाही पाहिजे क्रिसमस पण केलं त्याच्यामुळे माणसं एकत्र येतात एक टीम वर त्यांनी सुरुवात एक तिकडे खरोखर सुंदर गोष्ट आणि त्याची चालू ठेवत त्यांनी छान म्हणजे गाईडलाईन वगैरे चांगले केले आणि कधी गेलं तर सपोर्ट कधी करायला त्या आपल्या युनियनकडे गेलं तर युनियन नेहमीच तयार असते गॅडूकडे गेलं तर पण असं आणि मध्ये मध्ये आपले एच डी सर आहेत त्या आपल्या शाळेमध्ये कडक मासाराचाडी सर राखलं होतं नका पण ते सांगतात ते परफेक्ट सांगतात कारण त्यांच्याकडे पुढे तू पडणार आहे सांगणार असं म्हणजे तसं त्यांचं ट्रीटमेंट पण त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे ते चांगलं गाईडलाईन करतात आज माझे परम मित्र जयंत पाटील हे रिटायर होत आहे त्यांना आम्ही प्रेमाने जयंत बाबा असं म्हणतो रिटायरमेंट होणे पण एक सौभाग्य आहे जीवनात असे मित्र मिळणे हे पण एक सौभाग्य असते कधीही काही अडचण असली कुठलाही प्रश्न असेल तर आमच्या तोंडावर एकच नाव जयंत बाबांना विचारा कधीही फोन करा तर मी आहे ना तुझा प्रश्न नक्कीच सुटेल एवढं सांगितलं की आमचा अर्धा प्रश्न तिथेच सुटायला त्यांचा स्वभाव
एकदम मिलनसार आहे, शांत आहे, त्यांची फॅमिली लाईफसुद्धा चांगली सेट आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांची रिटायर लाईफ आरोग्यमय, शांतमय आणि दीर्घायू जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भले ते कंपनीतून रिटायर होत आहे पण आमच्या हृदयात नेहमी ते असतीलच. माझा तर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि संपूर्ण तुलिंग परिवारातर्फे आपणास, आपणा परिवारांना रिटायरमेंटच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. जयंत, आज तू नोकरीतन रिटायर झालास, एक कौटुंबिक कर्तव्य पूर्ण केलंस, तुझे आई वडील तुझा रिटायरमेंटचा समारंभ पाहतायत ही एक आनंदाची गोष्ट आहे. उद्यापासून तुझं नवीन रुटीन चालू सुरू होईल. रोज सकाळी चालणं आणि थोडा व्यायाम करत जा. तब्येत चांगली असेल तर दिवस चांगले जातात. तेव्हा तब्येतीला जप. पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. लवकरच भेटू. प्रिय मित्र जयंत, आज तू आयुष्यातील एक टप्पा यशस्वीपणे पूर्ण केलास, याबद्दल हार्दिक अभिनंदन. हा टप्पा पूर्ण करताना तुझे आई वडील, भाऊ, सर्व कुटुंब आहे, हजर आहेत. प्रत्यक्ष रिटायर फंक्शनमध्ये भाग घेण्यासाठी येता आले असते तर फार आनंद झाला असता. तरी तुझे पुढचे आयुष्य आरोग्य संपन्न आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुझा परम मित्र देशमुख.